कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत, दळवीं सारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण साधनं आणलं हक्काचं व्यासपीठ. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा. नमस्कार. कोकणचं पहिलं दैनिक कोकण साथ आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हच्या जागर कोकणच्या साहित्यरत्नांच्या या विशेष सदरामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आजपर्यंत आपण पाहिलं, अनेक साहित्यिकांपर्यंत आपण पोचलो, त्यांनी लिहिलेलं साहित्य आपण पाहिलं, अनेक साहित्यिकांचा प्रवास आपण उलगडलेला पाहिला. आजसुद्धा असाच एका कवयित्रीसोबत, एका साहित्यिकासोबत आपण आहोत आणि त्या डॉक्टर अनुजा जोशी मॅडम आपल्यासोबत आहेत. आपलं सर्वप्रथम खूप खूप स्वागत या मुलाखतीमध्ये. आणि जसं अनेक साहित्यिकांपर्यंत आम्ही आतापर्यंत गेलो आहे किंवा पोचलो आहे, त्यांचा प्रवास जाणून घेतला, तर त्याच पद्धतीनं तुमचाही प्रवास जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. कारण साहित्यात तुम्ही अनेक लेखन केलेलं आहेत, काव्यसंग्रह लिहिले आहेत, समीक्षा लेखन केलं आहे किंवा व्याख्यानंसुद्धा तुम्ही देत आहे आणि गोव्यासारख्या राज्यामध्ये मराठी भाषेसाठी पण तुम्ही काम करत आहे. तिथल्या सांस्कृतिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात तुमचं काम चालू आहे. तर सुरुवातीचा प्रश्न माझा हाच आहे की साहित्यात तुम्ही कशा वळला? कारण तुम्ही पेशानं डॉक्टर आहात, आयुर्वेदिक डॉक्टर आहात आणि संपूर्ण शिक्षण त्यात घेतलेलं आहे. आणि असं असताना दोन भिन्न प्रकार असताना साहित्याकडे कशा वळला? तर याचं उत्तर असं आहे की वळले अशी नाहीच मी साहित्याकडे, ते आतच होतं. आणि साहित्य हे मला रक्त वारसा किंवा वंशजत्वाने मिळालं असं म्हणता येईल. कारण माझे वडील हे सिंधुदुर्गचे ज्येष्ठ साहित्यिक, आपल्याला माहीत असेल शरद विनायक काळे, खारेपाटण हायस्कूलचे प्राचार्य हे माझे वडील. आणि बाबा त्यांच्या महाविद्यालयीन काळामध्ये वि स खांडेकरांचे छात्रलेखनिक होते. नंतर डॉक्टर दभी कुलकर्णी सरांचे विद्यार्थी होते बाबा. आणि सत्यकथा, मौज अशासारख्या नियतकालिकांचे कथालेखक, ललित लेखक होते. आणि त्यामुळे हा लेखनाचा वारसा हा बाबांकडूनच होता. लहानपणापासून या सगळ्यामध्ये होतो आम्ही, सतत घरात ते वातावरण असायचं. आणि एका शाळेच्या म्हणजे खारेपाटण हायस्कूलच्या मुख्याध्यापक पदाची जबाबदारी बाबांवर आली आणि बाबांनी आपलं लेखन पूर्णपणे थांबवलं की त्या जबाबदारीला न्याय देता यावा. शंकरराव पेंढारकरांच्या नंतर मुख्याध्यापक झालेले माझे वडील आणि तिथल्या संस्थेचं मागासवर्गीय मुलींचं हॉस्टेलही आई चालवायची. आणि आई बाबा मिळून एक त्यांनी असं ध्येयवादी पद्धतीने ती संस्था आणि ती शाळा उभी केली त्या काळात ग्रामीण भागामध्ये. आणि हे सगळं वातावरण होतं. आणि ही जबाबदारी झेपावण्यासाठीच जणू बाबांनी लेखन थांबवलं पूर्ण. आणखीन बाबा त्या संपूर्ण शाळेच्या व्यापामध्ये राहिले. आणि त्या बाबांच्या अकाली थांबलेल्या लेखन प्रवासापाशी माझा लेखन प्रवास सुरू होतो. असं एक आहे. म्हणजे वेगवेगळ्या नाट्यमय घटनाच माझ्या आयुष्यात अशा झालेल्या आहेत. त्यातली ही एक अशी घटना आहे. बाबांची एक कथा होती सेवानिवृत्तीनंतर लिहिलेली. आणि त्यामध्ये त्यांनी एक कथानायक रंगवलेला होता की तो थांबतो असा. आणखीन एका खूप निराशेच्या दिवशी असा तो बसलेला असतो आणि त्याला असं वाटतं की आपलं सगळं काम आपल्या हातून चांगलं झालं, पण आपलं लेखन थांबलं, काहीच झालं नाही आपल्याकडे. म्हणून तो निराश बसलेला असतो. आणि त्याच्या मुलीचं पत्र येतं की बाबा माझ्या कथेला स्पर्धेमध्ये पहिला नंबर मिळाला. आणि त्याला एकदम वाटतं की आपली निराशा व्यर्थ आहे, आपण आपला लिहिता हात सुरू आहे, आपल्या मुलीच्या रूपात आपणच लिहितो आहोत आणि आपलं नाही कुठे थांबलेलं नाही, आपण राहिलो आहोत सुरू. आणि त्याला एकदम साक्षात्कारी आभाळ आनंद होतो आणि तो खूप आनंदून जातो. आणि ही कथा वाचल्यानंतर माझ्या मनात असं सुरू झालं होतं की बाबांना हा आभाळ आनंद जो आहे कथेतला हा आपल्याला प्रत्यक्ष देता यायला हवा. आणि म्हणून मला लिहायला हवं. त्या कथेतली ती मुलगी आहे कथानायकाची, मी असायला हवं, मी व्हायला हवं, असं ते माझं मुळातलं असं सुरू झालं होतं. बरोबर. पण नक्कीच म्हणजे
हो. काव्यसंग्रह तुम्ही लिहिले, समीक्षा हो. लेखन केलं. आठवतं का पहिलं लेखन कुठलं होतं किंवा पहिली कविता कुठली होती? त्याबद्दल काय सांगू इच्छिता? आमच्या शाळेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होते बाबा, खूप उपक्रमशील आणि उत्तम अध्यापक होते बाबा, आणि छंदमंडळ असायची शाळेमध्ये. आणि आता आपल्या मालवणच्या साहित्यिका वैशाली पंडित ह्या मला वाङ्मय मंडळ शिकवायच्या आमच्या शाळेमध्ये. आणि त्यांनी एकदा विषय देऊन आम्हाला लिहायला सांगितलं होतं. त्यानुसार डोंगरावर बसून एक गावावरची कविता अशी मी पहिली लिहिली होती 6वीत असताना, आणि तिथपासून झालं होतं ते सुरू. आईचं काम होतंच मागासवर्गीय मुलींच्या हॉस्टेलचं, ते सगळं बघतच होते मी. आणखी शिवाय पंडितबाईंनी सुद्धा एक जागर नारी मुक्तीचा नावाचा एक कार्यक्रम बसवला होता. हाही मला खूप असा पहिली प्रेरणा अशी तिथून मला मिळाली की काहीतरी स्त्री मुक्ती नावाचं काहीतरी एक वेगळं असं सुरू आहे, आणि वेगळं भान एक बाईला म्हणून एक आहे, वेगळं अस्तित्व आहे, हे तिथून जाणवलं. आणि मग नंतर लग्नानंतर मी गोव्यात गेले, तिथे प्रॅक्टिस सुरू केली. आणि मग नंतर एक एक भूमिका वाढायला लागल्या ना, की मी एक जबाबदार डॉक्टर होते, मी एक आई होते, मी एक बायको होते, मी एक ह्या थांबलेल्या लेखकाची मुलगी होते, म्हणजे मला तेही घेऊन पुढे जायचं होतं. असा सगळा संघर्ष थोडाफार वाटायला आल्यानंतर स्त्रीच्या जाणीवा म्हणून, स्त्रीच्या संवेदना म्हणून अशा यायला लागल्या, आणि त्याची कविता माझ्याकडे म्हणजे मी लिहायला सुरुवात केली. असं झालं. नक्कीच. म्हणजे हा सगळा प्रवास सांगत असताना एक प्रश्न आवर्जून विचारावा असं वाटतं. म्हणजे तुम्ही जो उल्लेख केला की स्त्री म्हणून सगळ्या जबाबदाऱ्या तुमच्यावर होत्याच, पण एक डॉक्टर म्हणून सुद्धा, कारण साहित्य क्षेत्र असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल, दोन्ही क्षेत्र असे की तिकडे वेळ द्यावा लागतो, आणि वेळ देणं खूप महत्वाचं असतं. मग अशामध्ये वैद्यकीय क्षेत्र असेल, म्हणजे आयुर्वेदात उपचार तुम्ही करत होता सगळं, आणि त्यात साहित्य क्षेत्र, ह्या दोन्ही क्षेत्रांचा हा ताळमेळ तुम्ही कसा साधलात, कसा वेळ दिलात, आणि छंदही जोपासलात, म्हणजे वडिलांचं जे लेखन थांबलेलं ते पुढे घेऊन गेलं? बरोबर. हा अगदी म्हणजे मुळातलाच प्रश्न आहे, तुम्ही अगदी आवडला मला. म्हणजे आणखीन त्याचं असं झालं की मी इथेच BAMS झाले, सावंतवाडीलाच आयुर्वेद कॉलेजची मी विद्यार्थिनी, आणि लगेच लग्न झालं. लग्न झाल्यावर मी लगेच प्रॅक्टिस सुरू केली, आणि मला MD करायचं होतं, गायनेकमध्ये MD करायचं होतं, आणि मला स्त्री रोग तज्ज्ञ व्हायचं होतं. आणि ते काही कारणाने जमलं नाही. प्रॅक्टिस सुरू केली, संसार सुरू झाला, मुलं बाळ, आणि ह्यामध्ये ते जमलं नाही. म्हणून मग स्त्री रोगतज्ञ मला होता आलं नाही, म्हणून मी स्त्री आरोग्य तज्ज्ञ व्हायचा प्रयत्न करत गेले. असं झालं. आणखीन मी एखाद्या पेशंटला जेव्हा उपचार देणार, आणि माझ्याकडे हे स्त्री आणि बालरोग हेच माझ्या प्रॅक्टिसचे फोकस राहिले. मला पहिल्यापासूनच त्याची आवड होती, आणि त्यामुळे येणारी पेशंट ही स्त्री पेशंट, आणि तिच्याबरोबर आलेली मुलं ऑब्व्हियसली, असं होत गेलं. आणि स्त्रीच्या शरीराबरोबर मी तिला ट्रीटमेंट देते, पण ह्याच्याही अजून बाहेर जाऊन मला तिचं मन जाणून घ्यायला हवं आहे, मला तिच्या विचारांच्या लेवलला काय तिचे घोळ आहेत हे बघायला हवेत असं वाटायला लागलं. आणि फक्त औषधांची ट्रीटमेंट ही अपुरी आहे असं वाटायला लागलं मला. आणि त्या ह्याच्यामधून मी ते सगळं माझ्या शब्दांमध्ये, लेखनामध्ये उतरायला लागलं हळूहळू. आणि ती स्त्री जाणीवांची, त्यामध्ये सगळे आरोग्यविषयक वगैरे असे संदर्भ माझ्या कवितेत यामुळे येत गेले, असं असणं. आणखीन साहजिकच असं झालं की दिवसभराची प्रॅक्टिस, मुलांची जबाबदारी, हे ते सगळं असताना संध्याकाळी जेव्हा निवांत वेळ मिळायचा, थोडासा निवांत वेळ, त्यावेळेला हे सगळं यायचं बाहेर. म्हणजे लेखनामधून ती ऊर्जा मिळायची एक दिवसभराची. आणखीन मी असं म्हणते की वैद्यकीय क्षेत्र ही माझी उपजीविका आणि शब्द ही माझी जीविका, असा एक शोध मला त्यावेळेला लागला. आणि दोघांचंही परस्पर अशी मला सांगड घालता आली. मुळातच असणारी स्त्रीविषयक सगळ्या प्रश्नांची, स्त्रीविषयक अस्तित्वाची आणि सगळ्याचीच आवड, अशी तिथे प्रॅक्टिसमध्ये मला त्याचा चांगला मेलजोल घालता आला. नक्कीच. म्हणजे 2 काव्यसंग्रह तुमचे आहेत, आणि त्यातला उन्हाचे घुमट खांद्यावर हा एक नाव वेगळेपण आहे, विशेष आहे. तर या दोन्ही काव्यसंग्रहाविषयी तुम्ही काय सांगाल, त्याबद्दल काय सांगाल? बरोबर. ही पहिल्यांदा अशी वाटचाल सुरू झाल्यावर पहिल्यांदा स्वतःच बघतो ना आपण, आपल्याला काही घुसमटी असतात, आपले काही प्रश्न असतात, आणि हे सगळं ऑब्व्हियसली आपल्या लेखनामध्ये उतरतं. आणि हा सगळा स्त्री संघर्षाचा, सोसण्याचा असा सगळा जो एक काळ होता ना, अशी सगळी जी अवस्था होती, मनस्थिती होती, ही त्या पहिल्या काव्यसंग्रहामध्ये माझ्या आली. आणि तो बाईपणाच्याच एकंदरीत सगळ्या सोसण्याचा आणि वेदनांचा उत्सव असा म्हणून तो आला.
आणखीन उत्सव कविता संग्रहानंतर वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे एक त्याच्यात स्वअस्तित्वाचं भान असा देणारा मला तो संग्रह झाला म्हणायचा. आणि त्यानंतर आता बाईपणाच्या वेदनांचं हे रडगाणं म्हणायचं. तसं रडगाणं नव्हतं, उत्सवाचं गीतच होतं ते, पण तरीसुद्धा ते आता बास झालं. आणि आता आपण आपला माणूस म्हणून विचार करायला हवा आहे किंवा समाजाला सुद्धा आपल्याकडे माणूस म्हणून बघायला भाग पाडायला हवं आहे, अशी एक निकड निर्माण झाली. आणि त्या ह्याच्यामधून पाण्याच्या घागरी डोईवर नव्हेत, आता उन्हाचे घुमट खांद्यावर अशा भूमिकेचा तो उन्हाचे घुमट खांद्यावर नावाचा माझा दुसरा कविता संग्रह आला. उन्हाचे घुमट म्हणजे सगळ्यात संघर्ष आहे एकूण, म्हणजे फक्त बाई नाही, आता मी बाई पण ओलांडलंय, आता मी माणूस म्हणून जाते, किंवा आता मी एक लेखिका म्हणून आहे, किंवा एक मी जबाबदार डॉक्टर म्हणून आहे, आणि एक जबाबदार नागरिक आहोत आपण. वेगवेगळ्या प्रकारचं सगळं बदललंय जागतिकीकरणाने, सगळे संदर्भ बाहेरचे बदललेत आपले, आणि मी एक माणूस म्हणून जाते. तर ह्या सगळ्या उन्हाचे म्हणजे ह्या सगळ्याला मी प्रतिमा ऊन असं एक मला वाटलं असेल, ते संघर्षासाठी ती प्रतिमा वापरली ऊन म्हणून. आणि त्या उन्हाचे घडे खांद्यावर घेतलेलं माणूस आहे मी आता, अशा पद्धतीने माणूसपणाची वाट म्हणून ते उन्हाचे घुमट खांद्यावर असा तो संग्रह लोकवाङ्मय गृहाने प्रकाशित केला. आणि त्याला खूप चांगला नावलौकिक मलाही मिळाला. आणि मलाही शोध लागला की माझ्यामध्ये काहीतरी क्षमता आहे आणि मी हे सगळं मला येतं करता करू शकते. बरोबर, नक्कीच. 2 काव्यसंग्रह तुमचे आहेत, अजूनही तुमचं लिखाण सुरू आहे. तर या काव्यसंग्रहामधलं किंवा तुम्ही ज्या कविता लिहिल्यात त्याच्यातली तुम्हाला भावलेली तुमची कोणती कविता तुम्हाला आठवते का, किंवा ती कविता तुम्हाला का भावली, किंवा त्यावेळीची परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीविषयी काय सांगाल? ती कविता भावण्यामागचं कारण काय? नाही, मी ती अशी छोटीशी एक भूमिकाच म्हणून सांगते माझी, की कविता सांगत नाही काहीच स्पष्टपणे. कविता सांगत नाही काहीच स्पष्टपणे, ती दाखवते फक्त जगण्याच्या शक्यता ठासून भरलेल्या. तिचे हात घेऊन ज्याने त्याने उचलायचं आपापल्या कुवतीनुसार एक एक ओझं. तिचे हात घेऊन ज्याने त्याने उचलायचं आपापल्या कुवतीनुसार एक एक ओझं, असं मला वाटतंय. आणि ही एक जगण्याची शक्यता दाखवणारी ही चीज आहे. नुसतं कविता हे काही नुसतं सर्जन स्वांत सुखाय लिहिण्याचंच असं साधन नव्हे, म्हणजे अनेक हे आहेत त्यामागे. आणि माझ्या दृष्टिकोनातून माझी भूमिका ही अशी आहे की ती जगण्याच्या शक्यता मला तिने जशा दाखवल्या तशी ती जगण्याच्या शक्यता दाखवणारी चीज आहे, गोष्ट आहे ती. अशी असं एक मूल्य आहे ती कविता, म्हणजे असं मला वाटतं. आणि म्हणून ही माझी आवडती कविता म्हणून, आणि मग नंतर आपण शेवटी म्हणू. नक्कीच. एक बघितलं तर आरोग्य क्षेत्रात तुम्ही पूर्णपणे काम करताय, किंवा अनेक रुग्ण सुद्धा तुम्हाला भेटत असतील. जसं तुम्ही स्त्रियांचं म्हटलं तसं समाजातल्या वेदना किंवा समाजातली जी नाडी असते ती ओळखण्याचं काम जर जास्त जलद गतीने कोण करत असेल तर तो डॉक्टर करतो. आणि हे सगळं बघता म्हणजे नवीन नवीन अनेक गोष्टी आज आपल्या वैद्यकीय क्षेत्रात येत आहेत, किंवा अनेक गोष्टीमध्ये बदल होत आहेत. म्हणजे माझा प्रश्न तोच आहे की आरोग्याच्या ह्या सगळ्या गोष्टींकडे किंवा वैद्यकीय दृष्टींकडे एक साहित्यिकाच्या नजरेतनं तुम्ही कशा पाहता? एक्झॅक्टली, आय एम ऑल्सो ट्राईंग टू फाइंड आउट इट. आणि आता मला ते समजलंय, कळतंय असं की माझा आयुर्वेद हा मला इथे कसा उपयोगी पडतो, साहित्य आणि साहित्यिक भूमिका ही तिथे कशी परिपोषक होते, हे असं हळूहळू कळायला लागलंय. म्हणजे आता एक असं आहे की खूप फुलाखालून पाणी गेलं कवितेच्या आणि एकंदरीतच साहित्याच्या. सगळा तो ह्याचा होता, रोमॅन्टिसिझमचा काळ होता. आणखीन आता नंतर जागतिकीकरणाचा सगळा काळ सुरू झाल्यानंतर सगळंच बदललं. आपण इतके अस्वस्थ झालो, आत बाहेर आपला सतत एक संघर्ष सुरू असतो आणि सगळा कोला गलबला असा सुरू असतो. आणि हे सगळं प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसतं, आणि तसंच अगदी साहित्य क्षेत्रामध्ये पण आहे. आता तुम्ही पहिल्यांदा म्हटलं तसं आपलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये हे करूया आपण, की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जसा डॉक्टर हा देवदूत असतो ना, तसा तो यमदूत पण होऊ शकतो. हे आपल्यापुढे दोन्ही उदाहरणं आहेत आपल्यापुढे. आणि आपण कुठली वाट हे करायचे हे आपण ठरवलेलं असतं. म्हणजे पहिल्यापासून अगदी सच्चाईने आणि
अगदी प्रामाणिकपणे प्रॅक्टिस असं माझं पहिल्यापासूनच राहिलेलं आहे. आज 28 वर्ष मी गोव्यातल्या सत्तरी या तालुक्यात, अगदी 8 बाजूला आहे तो तालुका, पूर्ण डोंगराळ भाग आहे, दुर्गम ग्रामीण भाग आहे खूप, आणि तिथे प्रॅक्टिस करते. आणि त्याच्यामुळे पैसा आणि लौकिक हे ओरिएंटेशन तिथे तुम्हाला ठेवताच येत नाही. तिथे माणूसच बघावं लागतं. तिथे शहरातली प्रॅक्टिस तुमची अशी 9च्या नंतर 8च्या नंतर सुरू होते. आमचं तिथे 6 वाजता सगळ्या गाड्या आसपासच्या रुरलमध्ये गेल्या की सगळं बंद होतं. आणि आम्हाला तिथे म्हणजे अगदी ह्याच्या पद्धतीची प्रॅक्टिस करावी लागते की त्या माणसाच्या खिशात बाबा आता 200ची नोट आहे तर तेवढ्यातच भागवावं लागतं, किंवा अशी परिस्थिती तिथेही आहे. हे सगळं करत असताना याच्यामधले अनिष्ट प्रकार असतात, तर ह्याला अतिशय संयमाने निग्रहाने ना म्हणावं लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये अनेक गैरव्यवहार मेडिकल प्रॅक्टिसमध्ये पण आहेत. आणि जसं इकडे मी साहित्यात आले की जसं आतल्या आवाजाला, अभिव्यक्तीला, इमानदारीला जसं मी महत्त्व देते की आतून मला जशी कविता येईल, जसं लेखन येईल तसं मी लिहिते, म्हणजे कुठल्याही बाह्य भूमिकेला बळी पडत नाही, तसंच तिथेही करावं लागतं. म्हणजे असं ते परस्पर चालतं की जी सच्चाई आहे ना, जशी इथे आहे तशीच तिथे करावी लागते, आणि तिथे असते सच्चाई म्हणून ती इथे उतरते, असंही होतं. आता साहित्याच्या याच्यामध्ये बघायला गेलं तर वेगवेगळे गट आहेत, किंवा कविते ह्याचं मराठी कवितेचंच जर म्हटलं आपण तर कविता खूप बदलली आता. पहिल्यांदा आपल्या लहानपणी सुद्धा, आमच्या लहानपणी आम्ही छान चालीत कविता म्हणायचो. इंदिराबाईंच्या कविता, बोरकरांच्या कविता, मर्ढेकरांच्या कविता, अशा सगळ्या त्या छान छान कविता असायच्या. मला तर खूप आवड होती. असं कलमाखाली बसायचं, शेतात बसायचं, वाळाकडेला बसायचं आणि छान म्हणायच्या कविता, चालीत म्हणायच्या. हे सगळं पाठी पडलं हळूहळू. आणखीन एक असा भणंग उद्रेक म्हणावा तसा त्या कवितेच्या अंगाखांद्यावर तिची लेणी असल्यासारखा झाला, आणि ती वृक्ष रोखठोक गद्यप्राय झाली. सगळं जागतिकीकरणाचं, यंत्रातंत्रांचं जे काही सगळं मटेरियल होतं ते सगळं तिने माळून माखून घेतलं. आणखीन आता पुढे असं झालं की तुम्ही लिरिकल लिहितायत तर तुम्ही बऱ्याच मागच्या जमान्यात आहात असं एक मानलं जातं, आणि तुम्ही मुक्तछंद लिहिताय म्हणजेच तुम्ही ह्या समकालाशी जोडून घेताय. असं एक त्याला अंडरकरंट्स म्हणू आपण, असं एक दिसायला लागलं हळूहळू. पण मला असं वाटत नाही की, म्हणजे मुळात माझ्या वडिलांचं लिरिकल ह्याचं लिखाण होतं. आपण लहानपणी सगळ्या त्याच कविता म्हणत वाढलो. वृत्तांचा अभ्यास आहे, मला सुद्धा खूप आवडतात. मी एखादी कविता वृत्तात आली तर वृत्तात लिहिते, ज्या मीटरमध्ये येईल त्या मीटरमध्ये लिहिते. गझल आली तर गझल लिहिते, मुक्तछंद आला मुक्तछंद लिहिते, किंवा मी गाणी लिहिते, संगीतिका लिहिते. एखादी ओळ अशी चाल ओठावर येते, आणखीन त्याच्याबरोबर शब्द येतात, मग मी तशीच्या तशी लिहिते कविता, तशीच्या तशी सादर करते. की त्याला कुठेही बाहेरच्या जगातले जे साहित्य व्यवहार आहेत बदललेले, हे कुठेही त्याला मी प्रदूषित होऊ देत नाही. अशा प्रकारची इमानदारी मी तिथे सांभाळते, बाळगते. मग मला त्याच्यामुळे माझं कदाचित नुकसान होत असेल, नुकसान करत असतील काही लोक, तर मला त्याचं काही वाटत नाही, कारण आपण आपला सच्चा आवाज आहे हा आपण जपलाय आणि त्या पद्धतीने लिहितोय, तर मी असं करते. आणि तसंच ही जी एक संतुलनाची आहे, म्हणजे मी आता आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहे, तर आयुर्वेद, ॲलोपॅथी हे एक मोठा संग्रामच आहे ना तो, की लोक आयुर्वेदाकडे वळतात, ॲलोपॅथीला नावं ठेवतात. ॲलोपॅथीवाले म्हणतात त्यांच्याकडे इमर्जन्सी काही नाही, आमच्याशिवाय पर्याय नाही. तर हे असं न असता माझी भूमिका नेहमी अशी समन्वयाची आणि सुवर्णमध्य काढण्याची झालेली आहे, ती अशी की दोन्हीकडचं चांगलं घेऊन मला माझ्या पावलापुरती जमीन मिळवता येते, मिळवते मी, आणि माझ्या पावलापुरतं स्वच्छ करते आणि तिथे उभे. असं एक मला सुवर्णमध्य काढता येतो प्रत्येक गोष्टीचा. आम्ही भावंड 3 जण, आणि त्याच्यात पण मी मधली आहे, मोठी बहीण, धाकटा भाऊ. असं असल्यामुळे कदाचित मला माहिती नाही की मी प्रत्येकच बाबतीत असा सुवर्णमध्य काढून मध्यावर उभी असते. आणखीन ही जी दृष्टी आहे ना, ही भूमिका आहे ना, ही आयुर्वेदामुळे मला मिळालेली आहे असं मला वाटतं. कारण दोषांच्या, धातूंच्या आणि मलांच्या अशा सम अवस्था आणि संतुलन हे खूप आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. अशा असणाऱ्या, संतुलन असणाऱ्या शरीरालाच स्वस्थ शरीर म्हटलं जातं. स्वच्या ठिकाणी स्थ असणारा, स्वतःच्या ठिकाणी असणारा तो स्वस्थ, आणि जो स्वस्थ नाही
तो अस्वस्थ. बरोबर. अशी सरळच व्याख्या आहे नॉर्मल आणि ॲबनॉर्मलची. आणि म्हणून प्रत्येक आलेल्या पेशंटचा विचार करताना मला त्याच्या दोषांच्या स्थिती आणि त्याचं संतुलन बघावं लागतं ना. त्याची ॲबनॉर्मॅलिटी काढून त्याला असे उपचार करायचे की त्याला पुन्हा मी नॉर्मलवर आणून ठेवलं आहे असं करायचं. आणि त्यामुळे बहुतेक माझ्या विचारांमध्ये, माझ्या एकंदरीत सगळ्या भूमिकेमध्ये सुद्धा हीच पठडी पडत गेली असावी असं मला वाटतं. आणि मी सतत सुवर्णमध्य काढत राहिले. अगदी स्त्रीवादी भूमिका ही सुद्धा जे आहे, स्त्रीलेखन ह्यामध्ये सुद्धा शोषण आणि आक्रस्ताळा स्त्रीवाद ह्यांच्यामध्ये मी उभी आहे. आणि त्याची अशी समन्वयाची भूमिका घेऊन आहे की स्त्रीचं शोषणाची मला जाण आहे, अन्यायांची जाण आहे. आणि मी माझ्यापुरता मी मार्ग काढला आणि ह्या मार्गावर येण्यासाठी मी बायकांना आता उद्युक्त करते, माझ्या लेखनातून करते. आणि त्यांच्याशी पेशंट म्हणून त्यांना ट्रीटमेंट देताना काउन्सिलिंग करूनही करते. असं एक समन्वयाचं, संतुलनाचं, सुवर्णमध्याचं असं माझं पहिल्यापासून एक माझी भूमिका. बरोबर. याच संदर्भात म्हणजे तुमचे अनेक उपक्रम तुम्ही राबवता किंवा व्याख्यानं सुद्धा देता. त्याच्यात स्त्रीवादी चळवळ असेल किंवा एक मुलगी, आई आणि आजी अशा पद्धतीचा उपक्रम तुम्ही राबवता, कविता सादर करून त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन करता. तर त्या नेमक्या उपक्रमाबद्दल किंवा त्या तुमच्या व्याख्यानाबद्दल म्हणजे महिलांना तुम्ही मार्गदर्शन करता त्याबद्दल काय सांगा? मुलगी, आई आणि आजी असं जेव्हा करते ना तेव्हा त्याच्यामध्ये सगळी स्त्री जात येते. पूर्ण लहानपणापासून तिचे ॲडोलसन्सचे असे प्रश्न असतात, वेगवेगळ्या भावावस्था असतात मुलीच्या म्हणून वेगळ्या असतात. कारण आपल्याकडे आधीपासून हे जिलबी, पेढा, बाहुली आणि बॉल हे आपल्याला माहितीच आहे. हे सगळं मी सांगते त्या व्याख्यानांमध्ये. आणखीन मग मासिक पाळीचे असतात विषय, त्यावेळेला बदलणाऱ्या भावावस्था असतात, चुकणारे आणि योग्यपणे असे दोन्ही घेतलेले निर्णय असतात. म्हणजे त्यामुळे सगळं आयुष्य स्त्रीचं पणाला लागतं असे काही विषय असतात. आणि मग नंतर लग्न हा एक मोठा हे असतो स्त्रीच्या आयुष्यातला की त्याला कलाटणी मिळते तिच्या आयुष्याला पूर्ण, बरी वाईट दोन्ही प्रकारची. तर हे मी त्या मुलगी, आई आणि आजी अशा त्या व्याख्यानामधून कवितेच्या अंगाने सांगते. तशा कविता आणि मग तशा पद्धतीचं ते सगळं. आणि ते आवडतं ऐकायला. अशा पद्धतीचं वेगळं काहीतरी लोकांना ऐकायला आवडतं आणि ते फॉलो करतात पेशंट अनेक. आणि साहित्याकडे वळतात, वाचनाकडे वळतात अनेक जणी, असंही होतं. आणि त्यावेळेला मी त्यांना पूर्णपणे ट्रीटमेंट दिली असं मला वाटतं की नुसतंच औषधं देत नाही ते समाधान. आणि मग तेव्हा खरं तुम्ही मगाशी प्रश्न विचारला तो असा होता. आणि अशा वेळेला मला एक डॉक्टर म्हणूनही मी समाधानी असते आणि एक लेखक म्हणून तर निश्चितच मला नक्कीच. म्हणजे अनेक कविता तुम्ही लिहिल्यात, अनेक लेख लिहित आहे किंवा सांगीतिक सुद्धा तुम्ही अनेक रचना केल्यात. म्हणजे मुक्त छंदात तर लिहितातच तुम्ही म्हटलं तसं, किंवा आधी जसं गद्य होतं त्यातही तुमचं लिखाण आहे. आणि एक जो वारसा वडिलांकडनं आला किंवा आईकडनं एक सामाजिक दृष्टिकोन आला आणि यातनं तुम्ही तो सगळा प्रवास करताय. पण ह्या सगळ्यात एक तुम्ही एक म्हणजे जो समीक्षा लेखनाचा एक जो प्रयोग केला रामाणी नावाचा, तर हा नेमका कसा होता? एक वेगळा अनुभव असेल तुमच्यासाठी, तर तो जाणून घ्यायला आवडेल की तो अनुभव कसा होता. बरोबर. माझं कसं झालं, कोकणातून मी गोव्यात गेले आणि मी आता तिकडच्या दृष्टिकोनातून बघितलं तर तिकडे मराठी, कोकणी वगैरे भाषावाद आहे. खूप मराठीचं खूप चांगलं काम आणि खूप व्यापक भरपूर काम मराठीचं तिकडे होतं. पण एक राजकीय आणि ह्या सगळ्या ह्यांनी त्या भाषावादाने एक असं थोडं वेगळं वाङ्मयीन दोन्हीकडची हानी होणारं असं वातावरण आहे. पण त्याला काय आपला इलाज नाही आता. म्हणजे पुन्हा समन्वय तुम्हाला साधावा लागतो. पुन्हा तिथे मला समन्वय साधावा लागतो आणि मी तो साधते. करते मी तेही. तर मी पण ह्याला पण माझी भूमिका अशी राहिली की आपला एक साधारण पश्चिम किनारपट्टीचा प्रदेश सगळा एक आहे. भूसांस्कृतिक दृष्ट्या आहे ना थोडीशी संस्कृती बदल असते, म्हणजे थोडी व्हेरिएशन असतात ना. आता 12 कोसावर भाषा बदलते. असं बदलत आपली इथलीच भाषा किती, राजापुरी किती वेगळी आहे, संगमेश्वरी किती वेगळी आहे, मालवणी किती, इकडे दोडामार्गची भाषा हळूहळू बदलतच जातं. आणि पश्चिमची म्हणजे आपली हे म्हणून आपण सगळे एक आहोत, पश्चिम किनारपट्टी म्हणून आपण एक आहोत. आणि भूसांस्कृतिक दृष्ट्या ही समानता आहे. लाल माती, हिरवी झाडी आणि निळं पाणी हे आपलं एक आहे.
त्याच्यामुळे ते गोयकार पण असं नसून मी ह्या सगळ्यालाच भुईकार पण म्हणते. आणि हे आपण मानावं असं मला वाटतं. त्या अर्थाने मी कोकण कन्या आहे आणि आता गोमंतकातली मी आता सून आहे समजा. तर कर्मभूमी माझी ती आहे, जन्मभूमी माझी ही आहे, पण लाल माती एकच आहे पुन्हा. अशा अर्थाने लाल मातीची लेक आहे मी, असं मी मानते. आणखीन जे तुम्ही म्हटलं की ह्यांचं समीक्षेचं, तर ते कसं झालं की माझ्या वडिलांचीच बोरकर, रामाणी, विंदा, आरती प्रभू आणि कुसुमाग्रज ही त्यांची श्रद्धास्थानं. वि स खांडेकरांचे तर ते छात्रलेखनिकच होते, त्यामुळे ते सगळं आलेच होते त्यांच्याकडे. आणि हे बोरकरांच्या कविता आम्हाला होत्या. दीपका मांडिले तुला, सोनियाचे ताट सारख्या कविता खूप आपण म्हणायचो. आणि त्यांच्या खूप सगळ्या गडद निळे जलद भरून आले वगैरे ह्या कविता आवडायच्याच, मलाही आवडायच्या खूप. आणि तिथे गेल्यावर असं एक लक्षात आलं की शंकर रामाणी हेही एक तिथले महत्त्वाचे कवी आहेत. आणि बोरकरांनंतर गोमंतकीय कवितेचा मराठी कवितेचा वारसा हा शंकर रामाणींनी पुढे चालवला. आणि जन्मशताब्दी वर्षांपर्यंत शंकर रामाणींच्या कवितेचं म्हणावं तसं काही काम झालेलं नाही. इव्हन त्यांची पुस्तकं सुद्धा अवेलेबल नव्हती. असं असताना एका वृत्तपत्रामध्ये दिवाळी अंकासाठी एक लेख लिहिला होता शंकर रामाणींच्या कवितेवर. आणि मला बाबांमुळे या साहित्यिक समीक्षा आणि ह्या अकॅडमिक विषयांची मला खूप आवड आहे पहिल्यापासून, की त्याची प्रतिमा, त्यातली मिथकं आणि हे सगळं आवडतं मला खूप. त्याचं लेखनही मी केलेलं आहे सदरांमधून एका वृत्तपत्राच्या. आणि रामाणींचं काम हे काही झालेलं नव्हतं असं लक्षात आलं. आणि म्हणून माझ्या सुदैवाने मी ती पुस्तकं जमा केली, त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना जाऊन भेटले, कुटुंबियांना. आणखीन तो सगळा जागर म्हणजे जन्मशताब्दी सुरू होते तोपर्यंत सुद्धा त्यांच्या काही म्हणजे त्यांचं कसलं काही जागच नव्हती की बाबा त्यांचं काही काम आणि असं काही जाग नव्हती. त्याला पण वेगवेगळी कारणं होती. ते आपण सगळे विषय इथे काही बोलूया नको, पण ते थोडेसे उपेक्षित राहिले होते शंकर रामाणी. दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले ही त्यांची सुप्रसिद्ध कविता. पण ती कुठे अशा 1-2-4 कविता सोडल्यास ते कुठे पुढे आलेलं नव्हतं. आणि ते करावं असं वाटायला लागलं मला. आणि ते झालंच, म्हणजे काहीतरी ते होतं कुठेतरी हे की त्यांची मराठीकडून उपेक्षा थोडी झाली होती, असा सगळा तो विषय होता. आणि ते कुठेतरी माझ्या नशिबात होता तो योग. आणि ते समग्र, जसं विंदांचं समग्र आलेलं आहे पुस्तक, इंदिरांचं आलेलं आहे, बोरकरांचं आलेलं आहे, आता पुशिरेगेंचं आलं, असे समग्र रामाणी यावेत असं एक मला खूप इच्छा आतून निर्माण झाली. आणखीन मी तो सगळा अभ्यास म्हणून केला मी. ते म्हणजे समीक्षा असं त्याला मी म्हणणार नाही, पण त्याला वसंत पाटणकर सरांनी त्याला प्रबंध म्हटलं. म्हणजे ते प्रबंधासारखं काम झालं ॲक्च्युली. शोध निबंध झाल्यासारखाच झाला तो, कारण त्यांचं सगळं शोधून काढण्यापासूनच मी सगळी कामं केली. आणि ते छान सगळे ते त्यांचे कुटुंबीय भेटले, त्यांचे पुतणे भेटले आणि त्यांनी सगळ्यांनी खूप छान सहकार्य केलं मला. त्यांचं घर दाखवलं, त्यांचे पुतणे प्रमोद रामाणी म्हणून भेटले आणि त्यांनी त्यांचं घर नेऊन दाखवलं, त्यांची सगळी माहिती दिली, मला पुस्तकं मिळाली आणि ते काम झालं. आणि तो एक कवितेचा ते अभ्यास म्हणून मी मांडला की ह्या पद्धतीने कुठल्याही कवीचा अभ्यास करता येईल आता, अशी ती एक 80 पानी प्रस्तावना लिहिले आणि त्याच्यामध्ये अभ्यासंग लिहिले सगळे. असं ते गोवा मराठी अकादमीने ते पुस्तक केलं आणि त्याचं खूप चांगलं स्वागत झालं मराठीच्या याच्यामध्ये. एक उपेक्षित कविता, एक त्याची प्रतिष्ठापना झाली, पुनःप्रतिष्ठापना झाली, असं एक झालं. नक्कीच. म्हणजे गोव्यामध्ये तुम्ही अगदी आरोग्य क्षेत्रात तर आज पण सामाजिक, सांस्कृतिक सगळ्याच क्षेत्रात काम करतात आणि मराठी भाषेला सुद्धा गोव्यामध्ये तुम्ही निश्चित न्याय देताय किंवा प्रतिनिधित्व करताय. आणि हे असताना गोमांतकीय साहित्य पण तुम्ही आणि हे गरजेचंच आहे तिथे, कारण इतका मराठीचा समृद्ध वारसा आहे ना. कृष्णदास शामनपासून आपले डोंगरीचे कृष्णंभट बांधकर, सोहिरोबानाथ आंबिये आणि विज बोरकर, दाळकारे, बाबा बोरकर, शंकर रामाणी अशी खूप समृद्ध परंपरा आहे. आणि बाकीच्या क्षेत्रातलं तर आपल्याला माहितीच आहे सगळं योगदान, सांस्कृतिक आणि सगळ्या क्षेत्रात गोव्याचं योगदान आहे, तसं साहित्यात पण आहे. आणि हे बृहन महाराष्ट्राचा एक तो छोटासा भाग म्हणून तो थोडा बाजूला राहतो. मराठीच्या मुख्य धारेशी हे जोडलं जात नाही गोव्याचं काम. ही एक मला तिथे नेहमी जाणवणारी गोष्ट आहे. आणि मी यासाठी म्हणजे प्रयत्नशील असते की गोव्यातली प्रतिभा ही महाराष्ट्रातल्या मुख्य धारेशी कुठेतरी जोडली जायला पाहिजे. आणि तिथे आहेत प्रतिभावंत, फक्त ते
येत नाहीये समोर ज्या पद्धतीने यायला हवं तसं, कारण महाराष्ट्रातच इतकी स्पर्धा आहे, इतकं मोठं आहे सर, महाराष्ट्रच आहे ते. त्याच्यामुळे हे छोटे भाग गोव्यासारखे, छत्तीसगड आहे, बडोदा आहे, गुजरात आहे, इंदूर आहेत, हे ह्या सगळ्या भागांमधून मराठी नांदते, मराठी संस्कृती आहे ती. आणि त्यामुळे तिथल्या मराठीच्या कामाचं जास्त मोठं योगदान, वेगळं योगदान खरं तर घेतलं जायला पाहिजे, या पुढच्या काळात घेतलं जाईल. मला आता तुम्ही बोलावलंतच, मी तिथे आता कोकण कन्या असले तरी मी गोमंतकीय म्हणून पण आले इकडे. आणि हा एक मला छान वाटला तुमचा उपक्रम, की अशी तुम्ही सार्वत्रिक दखल घेताय, हे मला खूप छान वाटलं. आणि गोवा आणि आमच्या कोकणाचं एक नातं आहेच, त्याच्यामुळे ते झालेलंच आहे. नक्कीच हे सगळं असताना आता पुन्हा एकदा म्हणजे दोन्ही भागातले साहित्यिक आणि त्यांचा सहवास तुम्हाला लागला, अगदी कोकणातले साहित्यिक असतील किंवा गोव्यातले साहित्यिक असतील, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि आता भविष्यामध्ये तुमचं कोणतं लिखाण येणार आहे किंवा तुमचं कोणतं लिखाण सुरू आहे हे जाणून घ्यायला आवडेल. बरोबर. गोव्यात मला खूप म्हणजे मराठी, कोकणी दोन्ही साहित्य विश्वांचं, आणि मी तुम्हाला म्हणजे परत तेच आहे ना की मी समन्वयाच्या आणि सुवर्ण मध्यावरच मी उभी आहे, त्याच्यामुळे माझं कोणाशी म्हणजे अजात शत्रू म्हणतात तसं मला म्हणता येईल. म्हणजे मीच म्हणते असं नव्हे, पण माझं छान पटतं कुठल्याही माणसाबरोबर, आणि मी म्हणजे प्रत्येकाकडून ते चांगलं ते घेते आणि माझ्या पावलापुरतं हे मी निर्माण करू शकते, केलं आहे. असं असल्यामुळे मला तिथेही मी खूप छान रमते. मी जिथे राहते तो वाळपई हा भाग आहे, सत्तरी तालुका आहे, महादाईचं अभयारण्य आहे, संपूर्ण तो रिझर्व फॉरेस्ट एरिया आहे, आणि खूप माझ्या घराभोवती म्हणजे जंगलातच आहे घर, माझं रानातच आहे, सगळा ग्रामीण भाग आहे सांगितलंच मी. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, खूप वेगळ्या प्रकारची वनसंपदा समृद्ध अशी सगळी आहे. तिथे मी त्या क्षेत्रात सुद्धा करते काम, म्हणजे ते लिहिलेलं सुद्धा आहे. पक्ष्यांचं ललित लिहिलंय मी, त्याची पुस्तकं येतील आता पुढे. झाडांविषयी लिहिलंय, तिथल्या पर्यावरणाविषयी लिहिलंय, तिथल्या संस्कृतीविषयी लिहिलंय. आणि ह्या सगळ्यात मी एक डॉक्टर म्हणून सुद्धा मी ऑब्व्हियसली मला म्हणजे मी त्यांच्यामध्ये मी मिसळतेच, म्हणजे मिसळावंच लागतं, मला आवडतं सुद्धा. आणि म्हणजे कोणाचंही लग्न असलं यातलं डॉक्टर या तर जाते मी, म्हणजे हे तर करतच असतो, कुठलाही डॉक्टर करतो. पण माझं तिथल्या लोकांशी असं नातं सुद्धा आहे, म्हणजे असं काही नाही की मी एक तिथे डॉक्टर म्हणूनच फक्त आहे, तर असं सरळ बाय, दोतरबाय, अनुजाबाय असं म्हणतात. म्हणजे ते असे लोक, तिकडची ती भाषा आणि ती संस्कृतीच तशी आहे ना, थोडा जरा जास्त माया आहे तिकडे लोकांना. तसं साहित्य क्षेत्रात पण आहे, सगळी खूप चांगली हे आहेत. अनिल सामंत सरांसारखे गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष, किंवा माधव बोरकर आहेत, आणि तिथली खूप मंडळ आहे, तिथली वृत्तपत्र आहेत सगळी, आणि चांगले सगळे संपादक चांगल्या ह्याचे, आणि खूप चांगलं वातावरण आहे. आता साहित्य संस्थांमधून थोडंफार जसं सगळीकडचंच राजकारण शिरलंय तसं शिरलंय तिथे सुद्धा. काही ठिकाणी मी संघर्ष पण तिथे केला, उभे राहिले. आता परवा एका निवडणुकीला उभे राहिले होते पण तो कसा तात्विक एक लेखकाने घेतलेला आक्षेप म्हणून होता, तेवढ्या पुरतंच होतं. पण एकंदरीत वातावरण तिथे खूप समृद्ध छान वातावरण आहे. पण अर्थात व्यासंग आणि परिश्रम अशा अर्थाने तिथे अजून लोकांना, साहित्यिकांना तिथे मेहनत घ्यायला पाहिजे. म्हणजे जरा ओला दुष्काळ असतो ना, तशी थोडीशी परिस्थिती कधीतरी जाणवते की मुबलक आहे ना सगळं, साधन सुविधा. छोटंसं राज्य आहे, आपल्या सिंधुदुर्गाहून लहान आहे गोवा, त्याच्यामुळे एका राज्याच्या उपलब्धी आहे, त्याच्यामुळे सगळीकडे सुशेगात समृद्धी आहे भरपूर. असा संघर्ष नाही आहे तसा आपल्यासारखा संघर्ष नाही आहे. तशी म्हणजे निसर्गच इतकं भरपूर देतोय, सगळे उद्योगधंदे आहेत. हे आहे साहित्य क्षेत्राच्या बाबतीत. आणि तुम्ही महाराष्ट्रात म्हटलात ना, तर महाराष्ट्रात सुद्धा हे आहेतच, म्हणजे चांगल्याला चांगलं म्हणणारे. आता इथला माझा प्रवास हा आपल्याच ह्या सगळ्यांकडूनच सुरू झाला. इथे आता प्रवीण बांदेकर असतील, अजय कांडर, वीरधवल परब, ही सगळी मंडळी पहिल्यापासून हे ज्येष्ठ सगळे पाठराखते म्हणतात तसे मार्गदर्शन करणारे होते. पहिल्यापासून लघुनियत कलिकांची वाट या सगळ्यांनी दाखवली. ही कविता पहिली माझी स्वअस्तित्वाच्या शोधातली कविता आहे. किंवा हे पहिलं जे अप्रिसिएशन होतं हे या सगळ्या मित्रमंडळींकडून मिळालेलं आहे इथलं. नंतर महाराष्ट्रातल्या अरुणा ढेरेंसारख्या एक ह्या अखिल भारतीयच्या अध्यक्ष होत्या त्या यवतमाळच्या, आणि त्यांनी पहिल्यांदा
माझ्या ह्या उन्हाचे घुमटचा उल्लेख अध्यक्षीय भाषणामध्ये केला. म्हणजे हे चांगलं आधुनिक हे ते, तसं किशोर सानप, सुनीता डागा किंवा अन्य सुद्धा प्रातिनिधिक बऱ्याच ठिकाणी या पुस्तकाचा आणि समावेश केला. अनेक लोकांनी खूप सगळी नावं भरपूर गेली. आसावरी काकडे आहेत किंवा अरुण म्हात्रे आहेत, अशोक नायगावकर आहेत. ही सगळी माणसं आणि त्यांचं लेखन, त्यांच्यातलं प्रतिमा विश्व, त्यांच्या याच्यामधून येणाऱ्या नागरी जाणीवा, नीरजा, प्रज्ञा, दया पवार अशासारखी त्या स्त्री साहित्याच्या याच्यातले एक सगळे माणसं आहेत. रश्मी कशेळकर किंवा कल्पना मले, सरिता पवार, ही आपली इथल्या मैत्रिणी आहेत, माझ्या कोकणच्या मैत्रिणी आहेत. उषा परब आहेत, वैशाली पंडित आहेत. अशी सगळी ही माणसं, असं समृद्ध वातावरण मी तर खूप छान फील करते. आणि हत्तीवरून साखर वाटण्यापेक्षा मला मुंगी होऊन साखर खायला आवडते असं मी म्हणते. आणि मी या सगळ्यांमध्ये मी खूप नंतर सगळी सुरुवात केली. वयाच्या 40शीत माझा पहिला संग्रह आला आणि मग तो बॅकलॉग भरून काढायला मला आता एक 12 वर्ष साधारण झाली, म्हणजे लेखनाला सुरुवात अशी करून पुस्तक येऊन. आणि त्याच्यामुळे मी ह्या सगळ्यांमध्ये अशा दृष्टीने हे आहे, म्हणजे लहान आहे असं मी समजते. आणि ते बरोबरच आहे, कारण हे सगळे ह्यांची साहित्यिक वाटचाल कधीपासून सुरू झालेली आहे, आधीपासून. आणि त्यांचं मार्गदर्शन मिळत राहतं आणि असे छान चालतं. म्हणजे मी आनंदात आहे या सगळं असं जोडून घेऊन. पुन्हा जी माझी ती भूमिका आहे ना, ही मला इथे सुद्धा उपयोगी पडते. मग अशी सांगितलेल्या मध्ये एक नाव महत्त्वाचं राहिलं, विश्राम गुप्ते, जे गोव्यामध्ये राहतात आणि ते मराठीचे लेखक आहेत, म्हणजे मराठीतले महत्त्वाचे आहेत. तर त्यांनी सुद्धा मला अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे वेगवेगळ्या संघर्षाचा काळ सुद्धा आला या सगळ्यामध्ये, पण संघर्षामध्ये आपल्या पाठीशी उभी राहिलेली माणसं पण मला मिळाली. आणखीन त्यामुळे हे सगळं गेले मी, म्हणजे इथपर्यंत आले, गेले तरुण गेले असं. नक्कीच. आज तुम्ही बघत असाल अनेक नव साहित्यिक समोर येतात, मग गोव्यात असतील, महाराष्ट्रात असतील, सगळीच आपण पाहतो नव साहित्यिकांचं एक काय म्हणतात ते, म्हणजे नव्या रूपानं अनेक जण समोर येताना दिसत आहेत, व्यक्त होताना दिसत आहेत. तर अशा सगळ्या नव साहित्यिकांना किंवा जे लिहिण्याचं धाडस करतायत अशा नव्या पिढीला एक साहित्यिक म्हणून, आणि आता तुम्ही डॉक्टर सुद्धा आहात, त्याच्यामुळे एक डॉक्टर म्हणून काय संदेश द्याल? तर तेच सांगेन मी की संतुलन हवं, म्हणजे कुठल्या तरी एका विचारधारेशी बांधून नये घेऊ सच्च्या लेखकांनी, म्हणजे त्याला लेखन करायचंय तर. कारण वेगवेगळ्या ज्या प्रणाल्या आहेत ना, त्या खूप वेगळ्या पद्धतीने लेखकांना स्वतःशी बांधून घेत आहेत. आणि मग ते पुरस्कार, मानसन्मान, आणखीन या सगळ्याला किती म्हटला तरी एखादा लेखक बळी पडतो. आणखीन त्याला काहीतरी एखादा मोठा पुरस्कार असा झाला तरच त्याला एक आपल्या नावावर मोहर उठल्यासारखी, म्हणजे लोकांना सुद्धा तेच म्हणजे दिसताना तेच दिसतं ना की अमुक एक पुरस्कार मिळाला म्हणजे त्या लेखकाची एक हे वाढली. मला सुद्धा मिळाले पुरस्कार, पण आता नव्या लेखकांनी हे करताना असं करू नये पहिल्यांदा, असं मला वाटतं. म्हणजे आपली वाट आहे ती सच्चाईने आपण ती चोखाळावी आणि असं कुठल्याही एखाद्या प्रवाहाला असं बांधून न घेता आपल्या आतल्या अभिव्यक्तीशी, आतल्या सुराशी, आतल्या आवाजाशी प्रामाणिक राहूनच करावं काम. म्हणजे एखाद्याचा कल लईत लिहिण्याचा असतो, एखाद्या कवीचा, एखाद्याचा मुक्तछंदात लिहिण्याचा असतो. मग आज बाबा लईत लिहिणं हे तसं हे नाही आहे, म्हणजे लोक त्याला हिणकस मानतायत असं म्हणून तो मुक्तछंदातच लिहायला लागला, किंवा मुक्तछंदातच आहे आणि आपल्याला हे पण यायला हवं आहे, गाणं पण म्हणता यायला हवं आहे म्हणून तुम्ही लईत लिहायला लागलात, तर तसंही नको आहे. म्हणजे शेवटी इमानदारी आणि सच्चाई जो माझ्या सगळ्या वाटचालीचा गाभा राहिला ना, हाच मला दुसऱ्याला सांगावासा वाटतो. अर्थात कसे प्रत्येकाचे संदर्भ वेगळे असतात, परिस्थिती वेगळी असते आणि प्रत्येकजण आपापल्या अनुसार वेगळे वेगळे ह्याचे क्रायटेरिया असतील, पण माझ्या अनुभवावरून मी हेच सांगेन. नक्कीच नक्कीच. तुमच्या संपूर्ण साहित्यिक वाटचालीबद्दल तुम्ही सांगितलं, अगदी तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप आमच्या कोकण सातकडनं शुभेच्छा. महत्त्वाचं सांगायचं राहिलं की आता चौथा येणारा संग्रह, तिसरा येणारा संग्रह ना, त्याविषयी अशासाठी सांगते की हा पहिला होता संग्रह, यामध्ये बाईपणाच्या वेदनांचा उत्सव होता, तो उत्सव नावाचा. नंतर माणूसपणाची वाट चालणारा
उन्हाचे घुमट खांद्यावर होता. आणखीन आता तिसरा जो कविता संग्रह आहे ना, हा मी मोरणी नावाने तो संग्रह येतोय माझा. मोरणी म्हणजे मी मगाशी म्हटलं ना की मी राहते वाळपई सत्तरी तालुक्यात, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसतात आणि त्यातले पक्षी माझ्या कवितेमध्ये रूपक म्हणून, प्रतिमा म्हणून असे बनून येतात. म्हणजे ह्या नवीन संग्रहामध्ये स्त्रीची वाटचाल ही आता अजून थोडी म्हणजे पुढे आली आहे. आणखीन स्त्रीच्या काही लैंगिक जाणीवा असतील किंवा ह्या सगळ्याला पुरून उरणारं एक स्त्री पुरुष नातेसंबंध जे म्हणजे जगणंच आहे पूर्ण, हे कुठे आलं नाही असं मला वाटायला लागलं, जे त्या कवितांमध्ये आलंय सगळ्या, की प्रेम आणि हा सगळ्याचा गाभा आहे ना शेवटी, नातेसंबंध आणि सगळा समाजाचा काय गाभा की कुटुंब व्यवस्था आणि स्त्री पुरुष हे सकस नातेसंबंध, हा सगळ्याचा गाभा आहे ना. आपण किती म्हटलं तरी कुठल्याही क्षेत्रात गेलात तरी तुम्ही फायनली तिथे येता, नातेसंबंधांकडे येता. आणि हे कसे नातेसंबंध बिघडलेले, नातेसंबंध सुधारलेले किंवा नातेसंबंध खूप चांगले असतील तर त्यामुळे जे काही आपल्याला समृद्धी येते आपल्या आयुष्यामध्ये, हे सगळे विषय मी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे की ते नातेसंबंधातले जे गुंते आहेत ना, छोटे गुंते आहेत, सूक्ष्म गुंतागुंत आहे म्हणायचे, ताण आहेत, हे सगळे ताणेबाणे हे सगळे त्या कवितांमध्ये आलेत. आणखीन अशीच ती तुम्ही मगाशी विचारलं त्यासारखं की एक लांडोर मला अशी घराच्या समोरून जाताना दिसली, अशी भरगच्च देखणी सुंदर लांडोर होती आणि ती अशी भरवत झपझप झपझप चालत गेली आणि गडग्याच्या वरून तिने उडी मारली आणि छान पिंपळावर पोचली आणि ती त्या समोरच्या पिंपळावर उभी राहिली आहे आणि माझ्या पाठीमागून मोराचा आवाज येतो, केका येतोय आणि मला त्या क्षणी हे त्यांच्यातलं सहजीवन इतकं सुंदर आहे ना, याचा असं छान दर्शन होतं की तो मोर आहे तो अख्खा पिसारा तिच्यासाठी आहे त्याचा, त्या मोराचा. आणि त्या लांडोरीला मोराच्या पिसाराच्या सापेक्ष आपण लांडोर म्हणतो, म्हणजे तिला लांड भुंड दूषण असं नाव दिलंय आपण, हे खूप चुकीचं आहे. त्यांचं तर सहजीवन, त्यांचं प्रेम किती सुंदर आहे. असंच बाईला सुद्धा अबला म्हटलं गेलं, तिला सतत तिला कमी डावं लेखलं गेलं. हे असं न होता त्या लांडोरीला मी माझ्यापासून मोरणी म्हणायला सुरुवात करेन आणि मीच एक स्त्री मोर आहे आणि मी आजमावले आहेत आता माझ्यातल्या मोरांचे अगणित अर्थ आणि मला एव्हाना नक्की कळते आहे की मी आहे एक स्त्री मोर, एक मोरणी असं म्हणून अशा प्रतिमा त्यामध्ये आलेल्या आहेत, स्त्रीविषयक वेगळ्या प्रतिमा. आणि असा तो मोरणी नावाचा माझा पुढचा संग्रह येतो आहे की त्यामध्ये नातेसंबंध समजून घेतलेले. नक्कीच, म्हणजे संपूर्ण तुमची वाटचालच बघितली आहे. अगदी 2 कविता संग्रह झाले आणि तिसरा आता येतोय आणि विशेषतः स्त्रियांसाठीचं लेखन तुम्ही अधिकच यामध्ये केलेलं आहे. नक्कीच तुमच्या पुढच्या संपूर्ण वाटचालीसाठी आमच्या टीम कोकणसादकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलं की तुमच्या आवडत्या एका कवितेनं या मुलाखतीची आपण सांगता करू. तर हे 2 संग्रह झाल्यानंतर मी आत्ता बाईला असं सांगू इच्छिते की आता हे बास झालं ना, म्हणजे सोसण्याचा सोस एक प्रकारचा असतो बाईचा आणि हाच मला तिला नको म्हणून सांगायचा आहे की हा आता सोड आणि बास झालं, स्वतःकडे माणूस म्हणून बघ किंवा नातेसंबंध घट्ट करणारी एक त्यातली जबाबदार व्यक्ती म्हणून बाईने स्वतःकडे बघावं असं एक मला वाटतं. तर ते त्याच्यामध्ये आले की सोसण्याचा सोसबाई सोड ग, आसवांचा पूल आता तोड ग. मी मगाशी म्हटलं तसं ही कविता अशी चालीत आली मीटरमध्ये आली, मी तशीच लिहिली, तशीच मी सादर करते जे आहे आपल्या इमानदारीमध्ये. ती अशी आहे, सोसण्याचा सोसबाई सोड ग, सोसण्याचा सोसबाई सोड ग, आसवांचा पूल आता तोड ग, सोसण्याचा सोसबाई सोड ग, आसवांचा पूल आता तोड ग, वाहते आहे नदी ही जीवनाची जीवनाची, वाहते आहे नदी ही जीवनाची जीवनाची, त्यात तारू हे धीराचे सोड ग, त्यात तारू हे धीराचे सोड ग, सोसण्याचा सोसबाई सोड ग, आसवांचा पूल आता तोड ग,
कंटकाचे शल्य आहे या पथाला कंटकाचे शल्य आहे या पथाला मग पाय तू हळुवार त्याचा मोड ग पाय तू हळुवार त्याचा मोड ग सोसण्याचा सोसबाई सोड ग आसवांचा पूल आता तोड ग कागदावर रेखताना ज्ञान ओवी तू जुनी बाराखडी ती खोड ग तू जुनी बाराखडी ती खोड ग सोसण्याचा सोसबाई सोड ग आसवांचा पूल आता तोड ग सोडते विण काम नुसते रेशमाचे किती पूर्वीपार हे चालू आहे ना बाईचं. सोडते विण काम नुसते रेशमाचे तू स्वतःशी एक धागा जोड ग तू स्वतःशी एक धागा जोड ग सोसण्याचा सोसबाई सोड ग आसवांचा पूल आता तोड ग. आणि शेवटचं आम्हा सगळ्यांच्या लेखिकांच्या आणि सगळ्यांच्या वतीने एक सगळ्या स्त्रीला हे सांगणं माझं की रोज का त्या उंबऱ्याशी काढीशी ग रंगरेषा रोज का त्या उंबऱ्याशी काढीशी ग रंगरेषा तू तुझी आभाळ रेषा ओढ ग तू तुझी आभाळ रेषा ओढ ग सोसण्याचा सोसबाई सोड ग आसवांचा पूल आता तोड ग आसवांचा पूल आता तोड ग आसवांचा पूल आता तोड ग. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. ह्या तुमचा उपक्रम आणि यामध्ये मला सहभागी होता आलं आणि मी मगाशी सांगितलं तसा हा सुवर्णमध्य साधणारा उपक्रम म्हणून मी आणि सगळ्या प्रकारचे सगळे साहित्यिक तुम्ही त्यामध्ये घेतलेले आहात. म्हणजे कोकणामध्ये सुद्धा अनेक प्रकारे लेखन करणारी लेखक मंडळी आहेत आणि यामध्ये मला सहभागी होता आलं. मी अगदी गोव्याच्या वतीने सुद्धा आणि निश्चितपणे माहेर सासर दोन्ही जोडणारा उपक्रम म्हणून मी या उपक्रमाकडे बघते आणि खूप धन्यवाद देते. धन्यवाद. धन्यवाद.